हॅलो फ्रेंड्स, मी शोभा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करत आहे। तर फ्रेंड्स, आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि कलर आहे बघा रेड कलर। ठीक आहे, तर रेड कलरची आपल्याला आज डिझाईन बनवायची आहे। तर आज आपण जी डिझाईन बनवली आहे ती कॅनव्हास यूज करून आपण रेड ब्लाऊजवरती नॉट आणि लेसचा यूज करून छान अशी डिझाईन क्रिएट केलेली आहे। म्हणजेच कॅनव्हास, नॉट आणि लेस अशी ही डिझाईन आहे बघा। तर चला, तर बघा फ्रेंड्स, इथे पूर्ण उंची जी आहे ती 15 इंच आहे। 14+1 असा आहे। मुंडा जो आहे फ्रेंड्स तो 5.5 आहे। कटोरीचा ब्लाऊज आहे फ्रेंड्स। ठीक आहे, त्यानंतर इथे गळारुंदी जी आहे 2.5 आहे आणि शोल्डर जे आहे ना ते आहे बघा इथे 3 इंच शोल्डर आहे। ठीक आहे, तर फ्रेंड्स आपण इथे पानगळा करणार आहोत। ओके, आणि पानगळा करून त्याला कॅनव्हास लावून नंतर आपण पानगळा झाल्यानंतर त्यावरती लेसने डिझाईन करणार आहोत। आणि खूप जास्त महत्त्वाचं असं की इथे आपण जी नॉट लावतो ना, ठीक आहे, रेडीमेड ज्या नॉट भेटतात त्यापासून थोडंसं आपण इथे ज्या पानगळ्यालाच आपण डिझाईन क्रिएट करणार आहोत। म्हणजेच लेसचा वापर इथे जास्त आहे। आपण जो कॅनव्हास यूज करणार आहोत तो फक्त इथे पानगळा तयार करण्यासाठी इथे फक्त कॅनव्हास वापरणार आहोत। बाकी जी आपण लेस वापरूनच आपण सगळी डिझाईन इथे करणार आहोत। म्हणजेच लेसपासून फक्त इथे आपण डिझाईन करणार आहोत फ्रेंड्स। ठीक आहे, तर असा पानगळा तयार झालेला आहे। तर पानगळा मी काढून घेतला, ठीक आहे, चॉकने, आणि त्यानंतर आपण जसं केलेलं आहे तसा मी तिथे त्याला कटिंग करून घेत आहे बघा। ठीक आहे, कटिंग करताना एक लक्ष घ्यायचं फ्रेंड्स, बऱ्याच वेळा काय होतं आपण जिथे मार्क केलेलं असतं ना तिथे आपण कट करत नाही, आपण थोडंसं मागे किंवा पुढे कट करतो। पण तसं करायचं नाही फ्रेंड, जिथे आपला मार्क आहे, कारण की आपण बरोबर मापं घेऊन तो मार्क केलेला असतो। त्यामुळे तिथे जिथे मार्क आहे ना तिथे बरोबर घेऊन आपण त्या मार्कवरतीच कटिंग हे करायचं आहे बघा। ठीक आहे, तर हे कटिंग झालेलं आहे बघा। तर बघा इथे आता कॅनव्हास घेतलेला आहे आणि कॅनव्हासवरती आपला जो आपण गळा काढला आहे, ठीक आहे, जो आपण पानगळा काढला आहे, वरच्या बाजूने थोडासा मटका टाईप आहे आणि खालच्या बाजूने बरोबर तो पानगळा आहे बघा। तर जो गळा आपण काढलेला आहे ना तो आपल्याला इथे मार्क करून घ्यायचा आहे आणि बरोबर 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे। 1 इंच कॅनव्हास हे आपण एक्स्ट्रा ठेवतो, 1 इंच कॅनव्हास एक्स्ट्रा ठेवायचं आहे आणि नंतर पुन्हा आपल्याला 1 इंचाची पट्टी आपल्याला तिथे ती काढायची आहे बघा। ठीक आहे, तर आता बघा फ्रेंड, जे आपण 1 इंचची आपण पट्टी काढलेली आहे ना त्याला एक्स्ट्रा कपडा आपल्याला लावायचा आहे। ठीक आहे, ते पूर्ण कापड हे रेड कलरचंच घेतलेलं आहे मी। आपला ब्लाऊज जो आहे तो रेड आहे, त्यामुळे पूर्ण आपण तो व्यवस्थित पट्टी आपल्याला तिथे दुसरा कपडा त्याला जॉईन करायचा असतो फ्रेंड्स। तर तो आपल्याला इथे जॉईन करण्यासाठी आपण मी पट्टीवरती दुसरा कपडा घेतला होता आणि सेम तो करून घेतलेला आहे। तर त्यानंतर आपण जो कपडा काढलेला आहे ना त्याला जॉईन करून घ्यायचं आहे। म्हणजेच काय, तर खालच्या बाजूने आपल्याला त्याला जो 1 इंच एक्स्ट्रा आहे ना त्या बाजूने आपल्याला तिथे टिपा मारून घ्यायच्या आहेत बघा। ठीक आहे, तर आता बघा फ्रेंड्स, इथे आपण हा जो ब्लाऊजचा कपडा आहे, ठीक आहे, तर ब्लाऊजच्या कपड्याला आपण आपला पानगळा जो क्रिएट केलेला आहे, कटिंग केलेला आहे, तर त्यावरती सुद्धा आता आपल्याला इथे हे सगळं जॉईन करून घ्यायचं आहे। तर ही जी बाजू आहे म्हणजे ब्लाऊजची आतली बाजू जी आहे ना जसं आहे तसंच आपल्याला ते जॉईन करायचं आहे। ठीक आहे, खालच्या बाजूने उलटा ठेवायचा आहे अस्तर। जो ब्लाऊज पीस आहे तो आतल्या बाजूने म्हणजे वरच्या बाजूने उलटा असणार आहे आणि वरच्या बाजूने अस्तर ठेवायचं आहे आणि चारही बाजूने म्हणजे पानगळा आपला जो गळा आहे, ठीक आहे, तो पुन्हा मुंड्याचा भाग, पुन्हा आपला खालचा भाग, कमरेचा भाग सगळं आहे तसाच आपल्याला तिथे तो जॉईन करून घ्यायचा आहे बघा। ठीक आहे, तर त्यासाठी आपल्याला पहिले टाचणी पिन हे लावायचे आहेत। बऱ्याच वेळा काय होतं, कपडा इकडे तिकडे सरकण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे टाचणी पिन आपण पहिले लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर चारही बाजूने गळा प्लस मुंडा प्लस कमर सगळ्या बाजूने आपल्याला तिथे टिपा ह्या मारायच्या आहेत बघा। ठीक आहे, तर बघा फ्रेंड्स, टिपा मारून झाल्यानंतर आपण जो गळा कटिंग केला होता, आपण जॉईन दिलेला आहे, कॅनव्हास आपण केलेला आहे, तर ते कॅनव्हास इथे आपल्याला गळ्यावरती बरोबर ठेवून घ्यायचा आहे। जो आपला गळा आहे ना त्या गळ्यावरती ते व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे।
ठीक आहे. आणि त्यानंतर त्यालासुद्धा आपण जसा आहे तसा गळ्याचा शेप इथे द्यायचा आहे बघा. त्यानंतर इथे असे छोटे छोटे कट्स मारायचे आहेत फ्रेंड्स. ठीक आहे. आणि त्यानंतर आतल्या बाजूने दुमडायचं आहे आणि आतल्या बाजूने दुमडून व्यवस्थित आपल्याला वरच्या बाजूने टीप मारायची आहे. टीप मारताना कॅनव्हासचा कोणताही भाग वरच्या बाजूला दिसता कामा नये ह्याकडे लक्ष द्यायचं आहे. आतला जो आपण कपडा आहे तो वरच्या बाजूने दिसता कामा नये. ठीक आहे. तर असं झाल्यानंतर आता आपण वरच्या आतल्या बाजूने सुद्धा जो आपला पूर्ण 1 इंचचं कॅनव्हास होतं राईट, तर त्यालासुद्धा एक टीप मारायची आहे बघा. ठीक आहे. आणि त्यानंतर टक्स आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत बघा. ठीक आहे. इथे टक्स जॉईन करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला करायची आहे लेसची डिझाईन. तर लेसची डिझाईन करण्यासाठी आपण जे नॉट लावतो ना फ्रेंड्स, ते आहे हे ब्लॅक कलरची नॉट आहे आणि त्याला छोटे छोटे राऊंडमध्ये मी पूर्ण बघा आता इथे दाखवलं आहे मी कसं केलेलं आहे ते झूम करून तुम्हाला दाखवलं आहे की जेणेकरून तुमच्या हे लक्षात येईल फ्रेंड्स. ठीक आहे. तर बघा असे छोटे छोटे राऊंड करायचे आणि खाली टिप घ्यायचे, पुन्हा छोटंसं राऊंड करायचं आहे आणि पुन्हा खाली टिप घ्यायचे. असं इथे मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे बघा. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Dangerous times, don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind. तर बघा फ्रेंड्स असं लेस आपण जी नॉट होती त्यापासून असे राऊंड राऊंड करत आपण अशी ही डिझाईन बनवली आहे बघा, राऊंड राऊंड बनवून. ठीक आहे. तर असं हे दिसतं झाल्यानंतर. ठीक आहे. त्यानंतर वरच्या बाजूने जिथे आपण हे ब्लॅकचे राऊंड बनवले आहेत त्या बाजूला आपण मी एक लेस लावून घेतली आहे बघा. त्यानंतर दुसऱ्या बाजूला ऑपोजिट साईडला मी अशी गोल्डन कलरची थोडीशी वेगळी आहे ही नॉट, वेगळी लेस आहे ती मी इथे लावली आहे बघा. त्यानंतर त्यावरती डबल टिप मारायची आहे कारण की ह्या लेसला 2 बाजूने असं हे होतं, त्यामुळे मी डबल टिप व्यवस्थित मारून घेतलेली आहे. ठीक आहे. शंकरपाळी टाईप आकार आहे त्यामुळे ते पॅक व्हावं म्हणून डबल मारलेली आहे. त्यानंतर इथे कमरपट्टी लावलेली आहे बघा. ठीक आहे. कमरपट्टी पहिला एक टिप मारली पाव इंचावरती, त्यानंतर पुन्हा दुसरी टिप वरच्या बाजूने मारलेली आहे आणि त्यानंतर आतल्या बाजूने फोल्ड करून वरच्या बाजूला जिथे आपला ही पट्टी संपते तिथे एक दुसरी टिप मारलेली आहे बघा. ठीक आहे. तर आता आणखी एक लेस मी इथे ॲड करणार आहे. कटच्या बाजूला जे राऊंड बनवले ना आपण त्या बाजूला एक लेस मी इथे ॲड करणार आहे. तर चला बघूया आपण ती लेस लावल्यानंतर हे इथे कसं दिसत आहे. तर बघा इकडच्या बाजूला सुद्धा जी इकडे गोल्डनची लेस लावली होती शंकरपाळी डिझाईनची तीच लेस मी ह्या बाजूला सुद्धा इकडे लावून घेतलेली आहे फ्रेंड्स. त्यानंतर ही डिझाईन अशी दिसत आहे बघा. ठीक आहे.
तर अशी ही रेड ब्लाऊजवरती फक्त लेस लावून पानगळ्यावरती आपण ही डिझाईन केली आहे बघा. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स. तोपर्यंत नमस्कार.